नमस्कार, मी अंकिता चौधरी. टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. कफ सिरप औषधांच्या वापरामुळे बालकांच्या मृत्यूचे प्रकरण सध्या चर्चेचा विषय ठरतोय. विविध ठिकाणांवरील अनेक बालकांचा मृत्यू या कफ सिरपच्या वापरामुळे झाला. सर्दी खोकल्याने त्रस्त झालेली मुलं कलड्रिप कफ सिरप वापरून मृत्यूमुखी पडली, तर काही मुलं ही गंभीर आजारी देखील आहेत. याच प्रकरणात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. काय आहे ही अपडेट आणि काय आहे हे सविस्तर प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. कोल्ड्रिप कफ सिरपच्या वापरामुळे अनेक मुलं मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये मृत्यूमुखी पडली, तर महाराष्ट्रातील नागपूरमध्ये देखील 2 वर्षीय मुलीचा या कफ सिरपच्या वापराने मृत्यू झाला. त्याचबरोबर नागपूरमधील हॉस्पिटलमध्ये 5 मुलं ही गंभीर आजारी देखील होती. हे सगळं घडलं कोल्ड्रिप कफ सिरपमुळे. या कफ सिरपवर मध्य प्रदेश, केरळ, तामिळनाडू, दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थानसह महाराष्ट्रात देखील विक्री व सेवनावर बंदी घालण्यात आली आहे. या कफ सिरपच्या एप्रिल 2017 ते मे 2025 या बॅचवर बंदी घालण्यात आली. या कफ सिरपमध्ये डायइथिलीन ग्लायकोलचे प्रमाण जास्त आहे. डायइथिलीन ग्लायकोलचे प्रमाण हे 0.1% असणं अपेक्षित असतं, परंतु या औषधांमध्ये हे प्रमाण 48.6% इतकं जास्त आहे, ज्यामुळे लहान मुलांच्या मूत्रपिंड, यकृत आणि मज्जासंस्थेवर गंभीर परिणाम होतो. औषध घेतल्यानंतर उलट्या होणं, मळमळणं, पोटदुखी होणं आणि लघवीचं प्रमाण कमी होणं अशी लक्षणं देखील दिसून येतात. आता ही भेसळ इतके दिवस लक्षात न येता आत्ताच का लक्षात आली, तर डायइथिलीन ग्लायकोल हा पदार्थ ग्लिसरीन सारखाच दिसतो. म्हणजे हा सेम ग्लिसरीन सारखा चिकट आणि पारदर्शक असतो, त्यामुळे हा पदार्थ ओळखणं कठीण जातं. राजस्थानमध्ये औषधामुळे होणाऱ्या त्रासाची वारंवार तक्रार केली असताना देखील त्याकडे लक्ष दिलं नाही. मात्र या औषधामुळे लहान मुलांच्या वाढत्या मृत्यूसंख्येमुळे ही गोष्ट निदर्शनास आली. या केसमधील संबंधित डॉक्टर प्रवीण सोनी यांना काल अटक करण्यात आली व आता या केसमध्ये महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय देखील घेतलाय. मेडिकल मध्ये या औषधांचा साठा आढळून आल्यास नागरिकांना 1800-222-365 या टोल फ्री नंबरवर तक्रार करण्याचं आवाहन करण्यात आलंय. आणि कोल्ड्रिप कफ सिरप बरोबरच श्रीसन फार्मास्युटिकल वर देखील बंदी घालण्यात आली आहे. आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज, क्विक इन्स्टॉलेशन, एनर्जी एफिशिएंट, नॉइजलेस ब्लोअर्स, लो मेंटेनन्स या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी कंपनी डेक्कन वॉटर ट्रीटमेंट प्रायव्हेट लिमिटेड.